आता पुढचा जो पुरस्कार आहे खूप इंटरेस्टिंग पुरस्कार आहे आणि बरेच जणांनी मला निवेदन करताना अर्थसंकेतच्या कार्यक्रमातलं पाहिलं. थँक्स टू अर्थसंकेत अनेक ब्रँड्सनी मला अँकर म्हणून त्यांच्या संस्थेत ब्रँड अँकर म्हणून बोलवलं, आमंत्रित केलं आणि हे करत असताना प्रत्येकाने मला सांगितलं की मराठीत म्हणजे इंग्रजी आणि हिंदीमध्ये पण मी करतो, पण मराठीविषयी विशेष माझा हातखंड आहे आणि याचं सगळं श्रेय आहे ते माझ्या आईला, कारण ती स्वतः एक शिक्षिका आहे. पण माझ्या आईला ज्या शाळेनं शिक्षिका बनवलं ना ती शाळा म्हणजे शिरोडकर आणि म्हणून आज मी खूप भाग्यवान आहे की मराठी ही माझी आई आहे आणि माझ्या आईने मला मराठी शिकवलं आणि आईला मराठी शिकवणाऱ्या शाळेत आज आपण इथे उपस्थित आहोत. सो KMS डॉक्टर शिरोडकर हायस्कूल या शाळेला सुद्धा एक पुरस्कार मिळालेला आहे. बेस्ट इनिशिएटिव्ह इन टेक्नॉलॉजी बी स्कूल हा पुरस्कार आणि आताच इथे पूर्णच्या पूर्ण संस्थाच इथे आलेली आहे आणि हा अर्थसंकेतचा सन्मान आहे. मी अतिशय सन्मानपूर्वक या ठिकाणी आमंत्रित करतो शिरोडकर हायस्कूलचे अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष अनिल खाजनवाडकर यांना, सरचिटणीस अविनाश भंजरकर सर यांना, उपाध्यक्ष प्रकाश वाळके सर यांना, खजिनदार अरुण रावले सर यांना, कार्यकारिणी सदस्य रमाकांत भंजरकर सर यांना आणि कार्यकारिणी सदस्य अनिल कोपरकर सर कोटारकर सर यांना आणि अमित बागवे, रचना बागवे आणि मुद्दुम सरांना विनंती करतो की कृपया आपण या कार्यकारिणीचा सन्मान करावा. मी मगाशी सांगितलं सर की या निवेदनाच्या माध्यमातून जी माझी मराठीवरचं जे प्रभुत्व आहे याच्या मागचं सगळं श्रेय हे माझ्या आईला आहे आणि माझी आई या शिरोडकरची विद्यार्थिनी आहे. हा माझा सन्मान आहे आजच्या या कार्यक्रमात अर्थसंकेतचे, त्यासाठी मनपूर्वक आभार. मी सरांना विनंती करतो की त्यांनी शिरोडकर हायस्कूलचा बेस्ट इनिशिएटिव्ह इन टेक्नॉलॉजी बी स्कूल हा पुरस्कार देऊन इथे सन्मान करावा. जरा जोरदार टाळ्या. आणि सन्मानार्थींना विनंती आहे कृपया कोणी जायचं नाही.